आपण शिकूया वर्णमाला. क कमळ, ख खडू, ग गवत, घ घर, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झरा, ट टरबूज, ठ ठसा, ड डबा, ढ ढग, ण बाण, त तलवार, थ थवा, द दरवाजा, ढ धबधबा, न नळ, प पतंग, प फणस, ब बदक, भ भटजी, म मगर, य यज्ञ, र रथ, ल लसूण, व वजन, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञान, त्र पत्रकार,